त्यानं माझ्यावर बलात्कार केला. मी नाही म्हणत राहिले आणि मग त्यानं जबरदस्ती माझ्याशी लग्न केलं. तो मला स्पर्श करतो तेव्हा माझा थरकाप उडतो. त्याने मला लग्न करण्याचं वचन दिलं आणि माझ्याशी सेक्स केला. मी केस मागे घेतली कारण तो माझ्याशी लग्न करेल असं मला वाटलं. हे आवाज भारतातल्या हजारो महिलांचे आहेत. त्यांच्यावर बलात्कार झाले पण त्यांच्या तक्रारी एकतर ऐकल्या गेल्या नाहीत किंवा कोर्टानं त्या फेटाळून लावल्या. मी नाही म्हणत राहिले पण त्याने मला राजी केलं. मी तरीही म्हणत होते की मला हे नाही करायचंय. तिने नाही म्हटलं नाही. मी जे केलंच नाही ते तुम्ही सिद्ध कसं कराल? निधी आणि सुनीलची 2010 मध्ये मैत्री झाली आणि ते जवळ येत गेले. 2012 मध्ये एक घटना घडली जिला एक जण बलात्कार झाल्याचं म्हणतो आणि दुसरा परस्पर संमतीने झाल्याचं सांगतो. मी म्हणाले माझ्या पालकांनी हो म्हटलं की आपण लग्न करू. मी त्याला सांगितलं हे सगळं आपण लग्नानंतर करू, आत्ता मला हे नाही बरोबर वाटत. त्यावर तो चिडला, म्हणाला तो सगळ्या गोष्टीत माझ्याबरोबर असतो, माझ्या सगळ्या मागण्या पूर्ण करतो, मग मी त्याला सेक्सला नकार का देते? मी म्हणाले माझी इच्छा नाही. आम्ही 2 वर्ष रिलेशनशिपमध्ये होतो त्यामुळे सेक्स करायला काय हरकत आहे असं माझं मत होतं. पण ती म्हणाली नाही मी लग्नानंतरच करेन. तिने तिची संमती दर्शवली की नाही मला माहीत नाही, पण आम्ही सेक्स करावं अशी माझी इच्छा होती. त्यात फार मोठं काही नाही आणि मी काही कुठला गुन्हा करत नाही आहे. मी हाच विचार करत राहिलो, त्यात काही हरकत नाही. मी काही तिला सोडून चाललो नाही आहे, तिच्याबरोबर काही चुकीचंही करत नाही आहे. मी माझं म्हणणं स्पष्ट केलं, तिला माझ्याशी लग्न करण्याची इच्छा असेल तर मी नकार देणार नाही. जबरदस्तीने सेक्स करू नये हे मला माहीत होतं. माझं डोकं ताळ्यावर होतं. आपण चुकीचं काही करू नये आणि जे करतो त्याला जबाबदार असावं असं मला वाटतं. निधी सांगते की सुनीलनं ते सेक्स करत असतानाचे व्हिडिओ रेकॉर्ड केले होते आणि त्यांच्या आधारे तिला ब्लॅकमेल करून त्यानं तिच्याशी जबरदस्तीनं लग्न केलं. निधीनं बलात्कार तसंच इतरही अनेक आरोप करत केस दाखल केली, पण नंतर तिनं कोर्टात आपली साक्ष बदलली. तेव्हा ती गरोदर होती. भूतकाळ मागे सोड, आता हेच तुझं आयुष्य आहे असं सगळ्यांनी तिला सांगितलं. भारतात 2 प्रकारच्या बलात्काराच्या केसेस असतात, जबरदस्तीनं ठेवलेले लैंगिक संबंध आणि लग्नाचं वचन देऊन ठेवलेले लैंगिक संबंध. हे सिद्ध करणं खूप अवघड असतं, कारण जेव्हा एखाद्या महिलेविरोधात असा गुन्हा घडत असतो तेव्हा ती पुरावे गोळा करत नसते. आणि एखादी खरीखुरी केस जरी दाखल झाली तरी तपास यंत्रणा पोलीस नीट तपास करत नाहीत. आरोपी मुक्त होण्याचा दर खूप जास्त आहे. अलीकडेच सरन्यायाधीश बोबडेंनी एका अल्पवयीन मुलीवर झालेल्या बलात्काराच्या खटल्यादरम्यान एक वादग्रस्त विधान केलं. त्यानंतर पुन्हा एकदा बलात्कार पीडितेला आरोपीशी जबरदस्तीनं लग्न करायला लावण्याच्या पद्धतीबद्दल चर्चा सुरू झाली. त्यावर माध्यमांनी आपलं विधान संदर्भ सोडून चालवल्याचं सरन्यायाधीश म्हणाले होते. लग्नाचा प्रश्नच कुठे येतो? तुम्ही लोकांना बलात्कार करून लग्न करण्याचं लायसन्सच देताय. कोर्ट म्हणजे काही मॅरेज ब्युरो नाही, त्यांनी तसं वागूही नये. तुम्ही महिलांना लहान मुलांप्रमाणे वागवताय, जणू काही त्यांना स्वतःचं बरं वाईट कळतच नाही. भारतात अनेकदा अशा घटना घडतात जिथे बलात्काराचा बट्टा कुटुंब आणि समाजाच्या दबावातून सुटण्यासाठी महिलांना त्यांच्यावर अत्याचार करणाऱ्याशीच लग्न करायला भाग पाडलं जातं. 2017 मध्ये निधी आणि सुनीलनं लग्न केलं. त्यांना एक मूल आहे. निधीसाठी ती एक ईश्वरी देणगी आहे, पण अनेक प्रश्न तिला अजूनही भंडावतात. त्याने बलात्काराची शिक्षा टाळण्यासाठी माझ्याशी लग्न केलं का हा प्रश्न मला भंडावून सोडतो. मी घरातून बाहेर पडणं बंद केलं, स्वतःला एका खोलीत बंद करून घेतलं. मला वाटायचं लोक माझ्याकडे विचित्र नजरेनं बघतायत. निधी, गीता, शबनम किंवा इतर कुणीही, या सगळ्या नाव बदलून राहणाऱ्या महिलांचा एकच सवाल आहे, 21व्या शतकातही संमती समजून घेणं इतकं कठीण का आहे?